सावंतवाडी शहरातील मोती तलावात एका तरुणानं उडी घेतली। सोमवारी सकाळच्या सुमारास ही घटना घडली। संबंधित तरुण शहरातील व्यापारी, राजकीय कार्यकर्ता असल्याची प्राथमिक माहिती समोर येते। घटनेची माहिती मिळताच सर्व पक्षीयांनी धाव घेतली। सावंतवाडी शहरातील मोती तलावात एका तरुणानं उडी घेतली। घटनास्थळी एक राखाडी रंगाची दुचाकी उभी आहे। हा तरुण व्यापारी असून राजकीय कार्यकर्ता असल्याची प्राथमिक माहिती समोर येते। या घटनेची माहिती मिळताच सावंतवाडी शहरातील सर्वपक्षीय राजकीय पदाधिकारी, कार्यकर्ते, नागरिकांनी न्यायालय परिसरात गर्दी केली। पोलीस तसेच नगरपालिकेचे कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले असून शोध मोहीम सुरू आहे।